अरे गुड्डू, हा बोल ना. अरे आपल्याला राजापूरला जायचंय. राजापूरला कशाला? अरे रिफायनरीला विरोध करायला जायचं. अरे रिफायनरीला ना. हा, ते राजापूरवाले बघून घेतील. राजापूरवाले बघून घेतील काय? हे बघ, ते राजापूरवाले लोक लढतायत ना, म्हणून तू आणि मी जिवंत आहे. त्या दिवशी ते लढायचं सोडतील ना, त्यावेळी तुझं आणि माझं जगणं मुश्किल होऊन जाईल. सैर भैर झालं सार आखटीत घडलं र काळाड घेऊन गेला घेऊन जलमाचे कसा फासयो तुझा र देवा कसा फासयो तुझा.